अरे ह्यो भंडारा किती मोठं काम करतो हे ठाव नाही कोणास. आजारी माणूस असेल त्याच्यासाठी ह्यो भंडारा म्हणजे संजीवनी आहे. एखादा दुःखात असेल त्याच्यासाठी ह्यो चिमुटभर भंडारा सुख घेऊन येतो. ज्याच्यासाठी समद्या वाटा बंद झाल्या आहेत त्याच्यासाठी ह्यो चिमुटभर भंडारा यशाचं महाद्वार उघडतो. आणि या भंडाऱ्याला हळकुंडाच्या रूपात मॅच तयार केलं आहे. म्हणून असं वाटतं याचं मोल समजायला पाहिजे. माझ्या चिमुटभर भंडाऱ्याच्या बदल्यात तुमची काम झाल्यावर माझ्या नावानं तुम्ही जमल तेवढा भंडारा उधळावा. म्हणजे तुमचे काम झाल्याची साक्ष आहे.